श्रीधर स्वामीकृत श्री रामविजय अध्याय 2 श्री रामकर्ता श्री गणेशाय नमः श्री सीतारामचंद्राभ्याम नमः। जैसे मानस सरोवर वेष्टित मराळ दिसती शोभिवंत, तैसे श्रवणासी बैसले संत लोचन अनंत जयासी। श्रवणी ऐकता संत सज्जन वाचेसी पारणे होय पूर्ण। जैसा राका इंदू विलोकून सरिता नाथ उचंबळे। की वर्षा काळी गंगेसी पूर की घन गर्जता नाचती मयूर। की वसंत देखोनी सुंदर कोकिळा गर्जे आनंदे। की रवी देखता कमळे विकासती की दाता देखोनी याचक हर्षती। तैसा देखोनी संतमूर्ती वागदेवीस आनंद। जैसी इंद्रा पुढे रंभा डावी नृत्य कौतुक शोभा। तैसी देखता संत सभा वागवल्ली आनंदे। कैसे द्यावे दृष्टांत हे मी नेणे निश्चित। परी माझे अज्ञान समस्त संती पोटात घालावे। शिवकंठी हाळाहळ की सागरा पोटी वडवानळ। की सृष्टीचा भार सकळ पाताळी कूर्मे धरियेला। सकळा प्रकाशक जैसा शशी परी द्वितीयेसी लोक वाहती दशी। की हिमनग जामातासी धत्तुर पुष्पे समर्पिती। तैसेची हे शब्द निश्चित सज्जनी हृदयी धरिले सत्य। असो प्रथमाध्यायी गतकथार्थ उद्धरिला वाल्मिक नारदे। रामकथेचा आरंभ येथूनी जेवी मूळ संकीर्ण कृष्णावेणी। परी पुढे विशाळ समुद्रगामिनी जाणिजे सज्जनी कथा तैसी। कमलोद्भवापासून निश्चिती पुत्र जाहला त्या नाम पुलस्ती। महातपस्वी जैसा गभस्ती चारी वेद जासी मुखोद्गत। तृणबिंदू कन्या देववर्णी ते पुलस्तीची जाण गृहिणी। विश्रवा नामे तिजपासोनी पुत्र जाहला विख्यात। भारद्वाज कन्या महासती ती दिधली विश्रव्याप्रती। त्याचे पोटी निश्चिती कुबेर पुत्र जन्मला। विश्रव्यापासोनी जन्म पूर्ण म्हणोनी नाम वैश्रवण। तेने तप करूनी दारुण चतुरानन वश केला। कमळासन संतुष्टोन पौत्रपुत्र म्हणोन। लंका पुष्पक देऊन सागरोदरी स्थापिला। पूर्वी विधीने लंका निर्मिली ती दानवी बळेची घेतली। मागुती निर्जरी सोडविली मग दिधली कुबेराते। तो पाताळीचा दैत्य सुमाळी विप्रवेशे आला भूमंडळी। लंका देखोन तये वेळी मना माझी आवेशला। म्हणे हे लंका आमुची निश्चित हा कोण येथे राज्य करीत। समाचार घेता जाहले श्रुत सर्व वृत्ततयाचे। कुबेर देखोनी सुंदर दैत्य करी मग विचार। याचे पित्याशी साचार कन्या देऊ आपुली। तिज पासोन जे होती सुत तया सहाय्य होऊ सर्व दैत्य। हे लंका राज्य समस्त हिरोन घेऊ क्षणार्धे। ऐसा सुमाळी दैत्य दुर्जन विप्रवेश अवलंबून। आला लटिकीच शांती धरुन कपटी पूर्ण दुरात्मा। जैसा नटाचा वेश जाण की विषाचे शीतळपण। की साव चोराचे गोड वचन परप्राणहरणार्थ। की गोरियाचे गायन की दांभिकाचे वरीवरी भजन। धनलुब्धाचे तत्वज्ञान परधन हरणार्थ। वरीवरी सुंदर इंद्रवर्ण
किंवा बकाची शांती पूर्ण, की वेश्येचे मुखमंडन कामिक मनहरणार्थ, की साधू वेश धरोनी शुद्ध यात्रेसी फिरती जैसे मैंद, की वाट पाडे निरंजनी शुद्ध सिद्ध होऊन बैसले. असो ऐसा सुमाळी पापराशी, तेणे आपुली कन्या कैकसी, घेऊन आला विश्रव्यापाशी, प्रार्थोनी त्यासी दिधली. म्हणे मी अकिंचन ब्राह्मण, एवढे घ्याजी कन्यारत्न, ऋषीने कापट्य नेणोन, लाविले लग्न तियेसी. दैत्य गेला स्वस्थानासी, एके दिवशी ते कैकसी. सूर्य जाता असता चळासी, भोगपतीसी मागत. जे संध्याकाळी होय गर्भिणी, तरी महातामसी जन्मे प्राणी. तो होम काळ साधोनी, कैकसी मागे भोगाते. स्वस्त्रीस भोग न दे जरी, तरी बाळ हत्या पडे त्याचे श्री. होम द्यावया दुराचारी, जाऊ नेदी ऋषी ते. परमक्षोभोनिया ऋषी, अंगसंग केला तियेसी. म्हणे तू विप्र कन्या नवेसी, महातामसी पापरूपे. ब्रह्म राक्षस तुझे उदरी, पुत्र होतील दुराचारी. येरी पतीचे चरण धरी, एकतरी सुपुत्र देईजे. रावण आणि कुंभकर्ण, तिसरा भक्तराज विभीषण. तो पितृवरदाने करून, साधू पूर्ण जन्मला. कुंभकर्ण जेव्हा जन्मला, मुख पसरोन टाहो फोडिला. तेणे भूगोळ थरारिला, प्रळय गमला जीवासी. ताटिका शूर्पणखा भगिनी जाण, तरी त्यात रत्न विभीषण. जैसा काग विष्टेत अश्वत्थ पावन, केवळ स्थान विष्णूचे. की वायसात कोकिळा श्रेष्ठ केवळ, की शिंपी माझी मुक्ता फळ. की दैत्यकुळी भजनशीळ, प्रल्हाद पूर्वी जन्मला. यावरी गोकर्ण तीर्थी जाऊन, तिघे करीती अनुष्ठान. रावणे आराधिला अपर्णारमण, कुंभकर्णे कमलोद्भव. श्री विष्णूचे आराधन, करिता जाहला विभीषण. ब्रह्मा येऊनी वरदान, देता जाहला तिघाते. रावण मागे वरदान, इंद्रादी देव काद्रवेय गण. यासी बंदिशाळे रक्षीन, सर्वासी मान्य आज्ञा माझी. संपत्ती संतती विद्याधन, व्हावे सकळ कळा प्रवीण. या उपरी कुंभकर्ण, वर मागे अपेक्षित. तो देव जाहले उद्विग्न, काय मागेल कुंभकर्ण. की हे चराचर भक्षीन, ऐसे वरदान मागेल काय. की गिळीन म्हणे भूगोळ, की दाढे घालीन ऋषिमंडळ. मग सरस्वती ते देव सकळ, प्रार्थिते जाहले ते धवा. तू जिव्हाग्री वससी देवी, तरी त्या दुष्टासी भ्रांती घालावी. लोकी सुखी राहिजे सर्वी, ऐसे वदवी सरस्वती. कुंभकर्ण आधीच राक्षस, सरस्वती भ्रांती घाली विशेष. तो विधी म्हणे घटक श्रोत्रास, अपेक्षित माग काही. मग बोले कुंभकर्ण मज, निद्रा देका संपूर्ण. अखंड करी नमी शयन, चतुरानन अवश्य म्हणे. तत्काळ निद्रा येऊन, पडिला जैसा प्राणहीन. सुषुप्ती माझी सर्व ज्ञान, बुडोन गेले तयाचे. मंदराचळ आडवा पडला, की महावृक्ष उन्मळला. निद्रा भरे घोरू लागला, तेणे दश दिशा घुमघुमती.
म्हैसे हस्ती श्वापदे काननी, श्वासा सरसी प्रवेशती घ्राणी, उच्छ्वास टाकिता धरणी, बाहेर पडती आरडत, निद्रा देहाची समाधी जाण, निद्रा जीवात्म्याचे आवरण, की भ्रांतीचे विश्रांती स्थान, की अज्ञान मूर्तिमंत, निद्रा तस्कराची सहकारी, ध्याना अनुष्ठाना विघ्न करी, चातुर्य विद्या कळा कुसरी, निद्रे माझी बुडती पै, निद्रा मरणाची सांगा तिणी, निद्रा रात्रीची ज्येष्ठ भगिनी, निद्रा जीवाची विश्रांतीकारिणी, आयुष्य हरोनी नेतसे, स्थूळ सूक्ष्म कारणे पाही, बुडवून जाती सुषुप्ती डोही, असो कुंभकर्णास शुद्धी नाही, जागा कदा नोहेची, कुंभकर्ण निद्रा सागरी, बुडवून गेला अहोरात्री, पिता देखोन चिंता करी, म्हणे व्यर्थ जन्म याचा, मग तेणे प्रार्थिला कमळासन, मागत असे हे वरदान, षण्मास जाहलिया एक दिन, सर्व सुख भोग याते असो, मग विभीषणासी चतुर्वक्त्र, म्हणे माग इच्छित वर, तव तो सत्वशीळ पवित्र, काय बोलता जाहला, म्हणे सत्समागम सत्शास्त्र श्रवण, दया क्षमा उपरती भजन, निंदा वाद द्वेष गाळून, विष्णू चिंतन करीन मी, आशा तृष्णा मनसा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना, ममता अविद्या सांडूनी जाणा, विष्णू चिंतन करीन मी, काम क्रोध मद मत्सर, मोह लोभ अहंकार, हे दूर करूनी साचार, विष्णू चिंतन करीन मी, धन्य विभीषणाची स्थिती, केवळ ओतिली सुखाची मूर्ती, की भक्ती रूप श्रीराम कीर्ती, विस्तारिली आधी पुढे, सूर्या आधी उगवे अरुण, की ज्ञाना अगोदर भजन, की भजना आधी वैराग्य पूर्ण, तैसा विभीषण जन्मला, तपा अगोदर शुचित्व पूर्ण, की बोधा आधी सत्वगुण, की सत्वा आधी अद्भुतपूर्ण, पुण्य जैसे प्रगटते, की साक्षात्कारा आधी निजध्यास, मनना आधी श्रवण विशेष, की श्रवणा आधी सुरस, आवडी पुढे ठसावे, की शमदमा आधी विरक्ती, की आनंदा आधी उपरती, की आत्मसुखा आधी शांती, पुढे येऊन ठसावे, तैसा आधी जन्मला विभीषण, जैसे फळा अगोदर सुमन, विधी संतोषला ऐकोन, म्हणे वंश धन्य याचेनी, राम उपासक जे संत, तयांची लक्षणे हीच निश्चित, अमानित्व अदंभित्व, अहिंसादी सर्व गुण जेथे, अंतरी निग्रह करून, शांतिरसे भरले पूर्ण, आत्मस्तुती मनातून, स्वप्नी जयासी नावडे, दुजाचे दोष गुणरीती, हे कधी नावडे जयाचे चित्ती, पराचे उत्तम गुणवानिती, न विसरती कदाही, गर्व नेणती अणुमात्र, कोणासी न बोलती निष्ठुर, आपुली निंदा ऐकता साचार, तिरस्कार न उपजेची, जैसे मेघ क्षार जळ प्राशिती, परी पृथ्वी वरी गोड वर्षती, धेनू तृण भक्षोनी देती, क्षीर अमृता सारिखे, इक्षुदंडासी घालिती खत, तरी गोड होय रस भरित, गंगा पाप जाळूनी पुण्य देत, तैसे संत जाणावे, परीस लोह काळीमा झाकोन,
तत्काळची करी सुवर्ण, तैसेची महाराज सज्जन, परदोष लपविती, जैसी कुळवंत कामिनी, अवयव झाकी क्षणोक्षणी, तैसे आपुले सुकृत झाकोनी, सज्जन जन ठेविती, असो सर्व लक्षणयुक्त, विभीषण परमभक्त, तयासी विष्णुनाभ सत्य, वर देता जाहला, विरिंची म्हणे साचार, तुझ भेटेल श्री रघुवीर, तो चिरंजीव करील निर्धार, शशी मित्र असती जोवरी, रावण कुंभकर्ण ते वेळे, मेळवुनी राक्षस दळे, प्रहस्त महोदर धाविन्नले, प्रधान जाहले रावणाचे, विद्युत जीव जंबुमाळी, वज्रदंश विरूपाक्ष बळी, खर दूषण त्रिशिरा सकळी, विद्युन्माली माल्यवंत, मत्त महामत्त युद्धोन्मत्त, शुक सारण दुर्धर समस्त, बळ महाबळ धावत, रावणा वेष्टित सर्वही, सकळ दळभार घेऊन, लंकेवरी गेला रावण, कदा नाटोपे वैश्रवण, बहुदिन युद्ध करिताही, मग रावणे काय केले, पितयाचे पत्र आणले, कुबेरासी पाठविले, ये रे वंदिले मस्तकी, उकलोनी वाची वैश्रवण, आत लिहिले वर्तमान, तुझा सापत्न बंधू रावण, लंका भुवन यास दीजे, पितृ आज्ञा ते वेदवचन, मानोनी निघाला वैश्रवण, सकळ संपत्ती पुष्पकी घालोन, विरिंची पासी गेला पै, मग कनकाद्रीचे पाठारी, निर्मोनी अलकावतीपुरी, कुबेर तेथे ते अवसरी, विष्णुसुते स्थापिला, मयासुर मंदोदरी आणि शक्ती, देता जाहला रावणाप्रती, दीर्घ ज्वाळा बळीची पौत्री, ते दिधली कुंभकर्णा, सर्मा नामे गंधर्व कन्या, ते दिधली विभीषणा, सकळ भूप शरण रावणा, लंकेसी येती भयेची, रावणे सर्व देश जिंकिले, गायी ब्राह्मणासी धरोनी बळे, मुखी घालोनिया सगळे, दाढे खाली रगडीत, आकांतले पृथ्वीचे जन, कोठे लपावया नाही स्थान, मग कुबेरे स्वर्गीहून, सांगोनी पाठविले रावणा, कुबेर सेवक बोले वचन, तुम्ही ऋषी पुत्र वेद संपन्न, टाकिली वेदांची खंडे करून, शास्त्र ज्ञान नसे तुम्हा, आम्ही जाणते एक सृष्टी, ऐसा अभिमान वाहता पोटी, गो ब्राह्मण देखता दृष्टी, मारिता कैसे अधर्मी हो, समजो निया शास्त्रार्थ, मग कर्मे करणे अनुचित, त्यासी ऐहिक ना परमार्थ, भोगील अनर्थ अनेक तो, अवलक्षणी कुरूपी देख, दर्पणी न पाहे आपुले मुख, तो वरीच अभिमान अधिक, स्वस्वरूपाचा वाहतसे, तैसे दोष आचरती, मग धर्मशास्त्र विलोकिती, परी वीट न मानिती चित्ती, नवल रीती हे वाटे, ऐसे बोलता कुबेर दूत, रावण क्रोधावला अद्भुत, व्याघ्रमुखी मुष्टिघात, ताडिता जेवी खवळे पै, पदी ताडिता महाउरग, की शुंडा पिळिता मातंग, की घृते शिंपिता सवेग, पावक जैसा खवळे पै, ऐसा सक्रोध रावण, सकळ दळभार सिद्ध करून, रात्री माझी जाऊन, घाला कुबेरावरी घातला, संपदा आणि पुष्पक, वस्तू हरिल्या सकळीक, मग तो कुबेर यक्षनायक, गेला शरण शक्राते, मग तो कुबेर ते वेळा,
शकरे कोशगृही ठेविला, असो रावणासी पुत्र जाहला, मेघनाद प्रथमची, 1,00,000 पुत्र संतती, 1,15,00,000 पौत्रोत्पत्ती, 80,000 युवती, भोगिता रावण न धाये, 18 अक्षौहिणी वाजंत्री, गर्जताती अहोरात्री, पृथ्वीचे भूप महाद्वारी, कर जोडूनी उभे सदा, असता जाता दिनकर, कर्पूर दीपिका 18,000, पाजळोनी सभे समोर, निशाचर तिष्ठती, इंद्राचिया भये पर्वत, रावणासी शरण येत, शक्र आमुचे पक्ष छेदित, रक्षी त्वरित आम्हासी, लंकेश तयासी अभय देत, तुम्ही गज व्हा अवघे पर्वत, समस्त अचळा मानली मात, जाहले उन्मत्त वारण, रावण देवांवरी चालिला, मेघनादे इंद्र ते वेळा, ऐरावती सगट पाडिला, निजबळे रणांगणी, ऐसा 17 वेळा सहस्रनेत्र, जिंकी मंदोदरीचा पुत्र, मग इंद्रजीत नाम थोर, ब्रीद तेथून ऐसे बांधिले, पाश घालोनी पाकशासन, इंद्रजिते आणिला बांधोन, मग विरिंची आला धावोन, होय प्रसन्न शक्रजिता, अपेक्षित देवुनी वर, सोडविला पुरंदर, मग रावणे देव समग्र, सेवे लागी ठेविले, शकरे आणावे नित्यहार, छत्रधरी रोहिणीवर, रसाधिपती निरंतर, वाहे नीर धावतची, गभस्ती होय द्वारपाळ, कुबेर आणि अनिळ, याही सडा सम्मार्जन सकळ, गृहा माझी करावे, वस्त्रे धूत वैश्वानर, पुरोहित जाहला विष्णुपुत्र, पांडित्य करी अंगिरा कुमर, नारद तुंबर गाती सदा, 10 वेळा शिव पूजिला, रावण दशवक्त्रे पावला, 20 हस्त लाधला, शिवही केला वशतेने, कोणे एक समयी रावण, पुष्पक विमानी बैसोन, कैलासगिरी चढता पूर्ण, तो नंदी रक्षक महाद्वारी, म्हणे नको जाऊ लंकापती, शिव उमा आहेत एकांती, ऐसे ऐकता मयजापती, परमक्षोभ पावला, नंदीस म्हणे ते वेळे, तुझ मर्कटाचेनी बोले, मी न राहे कदा काळे, जाईन बळे करुनिया, ऐसे बोलता दशकंधर, कोपला तेव्हा नंदिकेश्वर, शापशस्त्र अनिवार, ताडिले सत्वर तेणेची, म्हणे उन्मत्त तू मूढमती, तुझ नर वानर रणी वधिती, तुआ दशरुद्र पूजिले निगुती, 11वा मारुती प्रगटेल, तो वानर रूपे अवतरोन, करील तुझे गर्वमोचन, ऐकता क्रोधावला रावण, म्हणे हा उपटीन कैलासगिरी, उचलो निया कैलास पर्वत, लंकेत नेईन क्षणात, म्हणोनी तळी घातला हात, समूळ उचलावयासी, ते जाणोनी हिमनग जामात, निजपदे दडपिला पर्वत, 1,000 वर्षे पर्यंत, आक्रंदत रावण, मग करी शिवाचे स्तवन, प्रसन्न जाहला त्रिनयन, दशवक्त्र दिधला सोडून, आला परतोन लंकेसी, एकदा रेवा तिरी ध्यानस्थ, बैसला असता मयजाकांत, पुढे सिकता लिंग विराजित, तो पाणी चढत माघारे, सहस्रार्जुने निज भुजे करुण, कोंडिले नर्मदेचे जीवन, ध्यान करिता रावण, आकंठ पर्यंत बुडाला, परम क्रोधावला दशमौळी, धावोनी आला तयाजवळी,
म्हणे कोण रे तू ये स्थळी, रेवा जळकोंडितोसी. सहस्रार्जुने कवळ घालून, ग्रीवेसी धरिला दशवदन. की मृगेंद्रे धरिला वारण, जाहले प्राणकासाविस. बहुकाळ बंदी घातला, मग पौलस्ती ऋषी धाविन्नला. भिक्षा मागोनी तया वेळा, सोडविला राक्षस. बळीच या नगरा देख, बळेची आला लंका नायक. जैसा व्याळाचे बिळी मूषक, चारा घेऊ प्रवेशला. तो बळीच या महाद्वारी, एक पुरुष उभा दंडधारी. जयाचिया तेजा माझारी, शशीमित्र झाकोळती. तो महाराज त्रिविक्रम, देखोनी बळीचे निजप्रेम. द्वारपाळ जाहला पुरुषोत्तम, अज अजित जगद्गुरु. मग तयासी म्हणे रावण, बळीसी आणि बोलावून. नाही तरी हे नगरी उचलोन, पालथी घालीन सागरी. मग म्हणे वैकुंठ विलासी, तू बळीचा प्रताप नेणसी. आताच येईल प्रत्ययासी, जाई वेगेसी आत आता. मग आत प्रवेशला त्वरित, तो सभेसी बैसला विरोचन सुत. तयासी म्हणे लंकानाथ, करावया समर पातलो मी. जैसा शुष्क तृणाचा पुतळा, धरावया आला वडवानळा. की वृषभ बळे माजला, खोचू धावला सिंहासी. व्याघ्रासी धरीन म्हणे बसत, की आळिका सुपर्णावरी धावत. ऐरावतीचा मोडावया दात, शलभ जैसा सरसावला. वृश्चिक धावे सत्वर, ताडावया खदिरांगार. खद्योत म्हणे दिवाकर, आसडून पाडीन खालता. तैसा बळी प्रति रावण, सांगे आपुले थोरपण. की सरस्वती पुढे मतिमंदे येऊन, वागवाद आरंभिला. हासूनी बळी म्हणे ते वेळे, या वैकुंठनाथे द्वारपाळे. पूर्वी नरसिंह रूप धरिले, प्रल्हाद भक्त रक्षावया. नरसिंह गदा घाये करुन, हिरण्यकश्यपूचे कर्णभूषण. कुंडले पडली उसळोन, ती उचलोन घेई तू. ती उचलो गेला दशकंधर, बळे लाविले 20 कर. जैसा मशकासी न ढळे कुंजर, तैसे जाहले रावणापै. निस्तेज जाहला ते वेळी, तो बळीची राणी विंध्यावळी. सारीपाट खेळता प्रीतिमेळी, फासा हातीचा उसळला. तो बळी म्हणे रावणासी, फासा आणि वेगेसी. परी तोही न उचले तयासी, राक्षसासी खेद वाटे. गदगदा हासती दोघे जणे, बंदी घातले म्हणती देवयाने. येथे आला युद्धा कारणे, तो फासा यासी न उचलेची. जाहला परम अपमान, माघारी चालिला दशवदन. तो मार्गी बळीचे सेवकजन, त्यांनी रावण नागविला. घेतली वस्त्रे शस्त्रे हिरोन, मुखासी तेल मसी लावून. 20 हस्त बांधोन, नगरा माझी हिंडविती. एक अंगावरी धुळी टाकिती, एक दाढी धरोनी ओढिती. एक बळेची बैसविती, एक उठविती सवेची. एक करीती शेणमार, काकुळती येत दशकंधर. पळो पाहे जव बाहेर, तव द्वारपाळ जाऊ नेदी. क्षुद्र द्वार मोरिये मधुन, मस्तक घाली जव रावण. तव सर्वांठाई वामन, दंडावरी मारित. बळीचे अश्वशाळेत रावण, क्षुधाक्रांत हिंडे नग्न. चणे खातसे वेचून, मागे कोरान्न घरोघरी. पोटासाठी वाघ्या होऊन,
म्हणे मी मल्हारीचा श्वान, कोठंबे चोंडके काखे घेऊन, नाचोनी धान्य मेळवी. तो दासींनी धरिला कौतुके, उदक आणिता घातला काखे. तया काकुळती येत दीनमुखे, मग सोडिती सत्वर. मग विश्रवा धावोन, बळीस भेटला येऊन. म्हणे बंदीस घातला रावण, तो भिक्षेस मज देईजे. बळी बोले आण वाहोन, येथे कोणास नाही बंधन. ग्रामात असे रावण, तो शोधोनी नेईजे. तो बळीचे अश्वशाळेत देखिला, पिता देखोनी रडू लागला. मग ऋषीने वामन स्तविला, सोडवून नेला रावण. परम लज्जित रावण, लंकेसी आला परतोन. मागुती पराक्रम धरोन, म्हणे मी जिंकीन वाळीते. तो समुद्र तीरी शक्रसूत, बैसला असे ध्यानस्थ. त्यासी धरावया लंकानाथ, पुष्पकातून उतरला. जैसा पंचानना पुढे, मार्जार दावी आपुले पवाडे. की पंडिता पुढे महामूढे, वादवाद आरंभिला. की रासभे ब्रीद बांधून, नारदा पुढे मांडिले गायन. की महाव्याघ्रावरी टवकारून, जंबुक जैसा पातला. तैसा वाळी पुढे उभा रावण, सावध होता शक्रनंदन. ग्रीवेसी दशग्रीव धरोन, कक्षे माझी दाटिला. चतुसमुद्री करोनी स्नान, किष्किंधेसी आला परतोन. अंगदाच्या पाळण्यावरी नेऊन, उफराटा रावण बांधिला. क्षणाक्षणा धरोनी दाढी, अंगद बाळ भावे उपटी. मग विश्रवा धावोनी तातडी, भिक्षा मागे वाळीते. मग मुखासी काळे लावुनी, वाळीने दिधला भिरकावुनी. लंकेत पडिला येऊनी, खेद मनी बहुत करी. एकदा रावण पुसे विरिंचिते, आमुचा अंत कवणाचे निहाते. ते सत्य सांगावे आम्हा ते, स्नेह चित्ते करुनिया. विधी म्हणे अजपाळ सुत, त्याचे नाम विख्यात दशरथ. त्यासी पुत्र होईल रघुनाथ, तुझा अंत त्या हाते. रावणे केला मगपण, तरी मी दशरथासी वधिन. तो अजपाळ पुत्राचे लग्न, मांडिले इकडे गजरेसी. तो नारद सांगे अजपाळा, जतन करी दशरथ कौसल्या. लग्न सोहळ्या माझी घाला, घालील अकस्मात रावण. ऐसे सांगता कमलोद्भव सुत, मग जहाज घालुनी समुद्रात. लग्न आरंभिले तेथ, महागजरे करुनिया. सागरा माझी होते लग्न, रावणे ही गोष्ट ऐकोन. तव तो अष्टवर्गाचा दिन, घातला घाला रात्रीत. जैसे अंतरिक्ष पक्षी येती, तैसे राक्षस उड्या घेती. जहाज फोडोनी चूर्ण करीती, गदा पर्वत घातेची. वराड सर्व बुडविले, रावणे कौसल्येसी घेतले. जिचे स्वरूप न जाय वर्णिले, तीस घातले पेटीत. पेटी लंकेसी नेता उचलोन, राक्षसे बोलाविला एक मीन. तो बाहेर आला सागरातून, त्यासी रावण आज्ञापी. ही पेटी करावी जतन, कोणान द्यावी मज वाचून. लंकेत प्रवेशला रावण, ती वस्तू जतन मत्स्य करी. समुद्राचे गहन बेटी, जेथे न पडे कोणाची दृष्टी. तेथे मत्स्य ठेवूनी पेटी, गेला आपण स्वकार्या. कैचा सोहळा कैचे लग्न, लोक समग्र गेले बुडवून. तरी दशरथ समुद्रातून, उफाळला अवचिता. ज्याचे पोटी येणार श्रीराम,
दुर्गमतेची होय सुगम, विषते अमृत होय उत्तम, अपाय तोची उपाय, तरी अंतरिक्ष चढे पांगुळ, देव जरी होय दयाळ, आंगणींच्या लता सकळ, कल्पलता होती त्या, दशरथ पाहे समुद्रात, तो भंगले जहाज अकस्मात, वाहत वाहत आले तेथ, त्यावरी दशरथ बैसला, वायू वेगे जहाज गेले, त्याच बेटाशी येऊनी लागले, दशरथे पेटी ते वेळे, सहज लीले उघडिली, तो आत कौसल्या निधान, पाहता वेधला अजनंदन, तो नारद अकस्मात येऊन, उभा ठाके ते वेळी, ज्यासी भूत भविष्य सर्व ज्ञान, तेणे मुहूर्त वेळा पाहून, तात्काळ दोघांसी लाविले लग्न, विधियुक्त विधिसुते, वोहरासी आशीर्वाद देत, जो वैकुंठवासी रमाकांत, तो तुमचे पोटी अवतरेल सत्य, भयभीत होऊ नका. दोघे पेटीत बैसवून, वेगे गेला ब्रह्मनंदन, तो लंकेत दशवदन, कमळासना प्रती सांगे, तुआ जे भविष्य कथिले, ते अवघेची असत्य झाले, जहाज फोडूनी लोक बुडविले, हिरोनी आणिले कौसल्येसी, मग बोले चतुरानन, मगाच दोघासी लाविले लग्न, कदा न टळे ब्रह्मवचन, कल्पांतीही दशवक्त्रा, येरू म्हणे जर जाहले असेल लग्न, तरी मी तुझ इच्छित देईन, मग पेटी आणविली मत्स्यापासून, सभेमध्ये रावणे, त्या माझी नवरी असे तत्वता, ब्रह्मा म्हणे उघडी आता, तो पेटी उघडूनी पाहता, वोहरे उभयता देखिली, परम आश्चर्य करी रावण, म्हणे खरे जाहले ब्रह्मवचन, तरी मी या दोघांसी वधीन, शस्त्र घेऊन सरसावला, कौसल्या जाहली भयभीत, पतीचे वदन विलोकित, परी निर्भय वीर दशरथ, नाभी म्हणत कौसल्येते, मी सूर्यवंशी महावीर, हे मशक काय दशकंधर, याची दाही शिरे समग्र, खंडीन आता येथेची, मग रावणाचा हात, धरिता जाहला विष्णुसुत, म्हणे मज देई इच्छित, माग म्हणत दशवदन, ही दोघे वधूहरे आता, मज देई लंकानाथा, मंदोदरी म्हणे तत्वता, वचन असत्य न करावे, गेला तरी जावो प्राण, परी असत्य न करावे वचन, यासी वधिता येथेची विघ्न, उठेल दारुण आताची, बुद्धीचा प्रवर्तक भगवंत, ब्रह्मयासी म्हणे नेई त्वरित, तेणे पेटी उचलोन अकस्मात, अयोध्येसी आणली, अयोध्येत जाहला जय जयकार, वेगे पातला शचीवर, दशरथावरी धरी छत्र, कर्तव्य विचित्र हरीचे, दशरथ राज्यी स्थापून, विधी आणि सहस्रनयन, वेगे पावले स्वस्थान, आनंदे मनी उचंबळले, पुष्पकी बैसोनी जाता दशकंधर, एक देवस्त्री देखिली सुंदर, तिचा बळेची धरिला कर, तिसी अविचार करी इच्छी, तव ते आक्रंदत नितंबिनी, रावणे सोडिली तेची क्षणी, ती ब्रह्मयापासी जाऊनी, गाराणे सर्व सांगत, रावणासी सत्यलोकवासी, परस्त्रीवर बलात्कार करसी, तरी शतखंडे निश्चयेसी, तुझे तनूची होतील, जैसा सिंह आडात पडिला, की महाव्याघ्र सापड्यात सापडला, तैसा रावण बांधला, शाप पाशे करुनिया, रावण पाप करी दारुण,
गांजिले गायी आणि ब्राह्मण, पृथ्वी आक्रंदली पूर्ण, गेली शरण ब्रह्मया. गायीच्या रूपे धरित्री, आक्रंदे विरिंचीच्या द्वारी. प्रजा ऋषीगण ते अवसरी, शरण आले विधातया. विधी बाहेर आला ते क्षणी, तो समस्त सांगती गाऱ्हाणी. रावणे यज्ञ टाकिले मोडोनी, सत्कर्म अवनी चालेना. एक म्हणे माझिया मखा, विघ्न करी नित्य ताटिका. एक म्हणे सुबाहू मारीच देखा, क्रतू माझा विध्वंसिती. एक सांगती ऋषीश्वर, आमची कुटुंबे समग्र. कुंभकर्णे ग्रासिली थोर, अनर्थ मांडिला विधातया. त्रिदश आणि पुरंदर, म्हणती बंदी पडले समग्र. कोणासी नाटोपे दशकंधर, काय विचार करावा. मग देव प्रजा ऋषीगण, मुख्य परमेष्ठी विष्णुनंदन. क्षीरसागरासी येऊन, अपार स्तवन मांडिले. शेषशयन नारायण, कोटी सूर्यांची प्रभा पूर्ण. 60 सहस्त्र योजन, शेष तल्पक शुभ्रतो. लक्षार्ध योजने प्रमाण, वरी पहुडला श्री भगवान. तो सच्चिदानंद रमारमण, अलंकारे मंडित. जे अनंत शक्तींची स्वामिनी, कमला विलसत चरणी. जिच्या इच्छा मात्रे करुनी, ब्रह्मांड हे विस्तारले. 1,00,000 योजने दैदिप्य, विराजमान मध्ये मंडप. तेथीचे तेज पाहता अमूप, मार्तंड शशीलोपती. गरुड पाचूंचे जोते स्वयंभ, वरी हिऱ्याचे विशाळ स्तंभ. माणिकांची उथाई सुप्रभ, खाली तोळंबे हिऱ्यांचे. सुवर्णाची तुळवटे प्रचंडे, आरक्त रत्नांचे पसरिले दांडे. वरी किलच्या झळकती निवाडे, गरुड पाचूंचिया साजिऱ्या. असो पैल तिरी देव सकळी, उभे ठाकले बद्धांजुळी. म्हणती पूर्ण ब्रह्म वनवाळी, भक्त पाळका सर्वेशा. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, वेदवंद्या वेद पाळका. विश्वंभरा विश्वव्यापका, विश्वरक्षका जगद्गुरो. पुराण पुरुषा परात्परा, पंकज लोचना पयोधी विहारा. परमात्मया परम उदारा, भुवन सुंदरा भवहृदया. कर्म मोचका करुणाकरा, कैवल्यदायका कमळावरा. कर्मातीता कैटभ संहारा, कनक वसना करुणाब्धे. जय जय सकळ देव पाळका, जय जय सकळ चित्त चाळका. निर्विकारा निरुपाधिका, निर्गुणा निश्चळा निस्संगा. केशवा हरी मुरमर्दना, रमा वल्लभा मधुसूदना. सकळ दुरित कानन दहना, तमनाशना प्रताप सूर्या. प्रळय समुद्री तू जनार्दना, विशाळ मीन रूप धरुन. महादैत्य विदारून, वेदोद्धार तुआ केला. परम विशाळ मंदराचळ, भेदित चालिला पाताळ. तू कूर्म रूप धरुनी घननीळ, पृष्ठी खालती दिधली. हिरण्याक्ष दैत्य सबळ, काखेसी घेऊन जाता भूमंडळ. वराह वेश तू तमाल नीळ, दानव सकळ मर्दिले. दानव बाळक प्रल्हाद, त्यास तुझा अखंड छंद. मग करुनी स्तंभ भेद, प्रकटलासी नरहरी. इंद्राचे कैवारे बळी, तो तुआ घातला पाताळी. त्याचे द्वारी तू वनमाळी, द्वारपाळ अद्यापी. नसता सेना रथ सेवक, फरश धर तू भृगुकुल टिळक. 3 सप्तके उर्वी निशंक,
निक्षत्री केली हरित्वाम. आता रावण कुंभकर्ण असुर, इही त्रिभुवन पीडिले समग्र. भक्त कैवारी तू सर्वेश्वर, रक्षी सत्वर दासा ते. तो क्षीर सागरी हुनी अद्भुत, ध्वनी उठली अकस्मात. रविकुळी राजा दशरथ, अवतार तेथे घेतो मी. शेष होईल लक्ष्मण, भरत होईल पांचजन्य. सुदर्शन तोची शत्रुघ्न, अवतार पूर्ण हे माझे. जनक राजा मिथिलापुरी, कमळा जाईल त्याचे उदरी. तुम्ही देव एकसरी, वानर रूपे अवतरा. शिव तो होईल हनुमंत, ब्रह्मा तो वृक्ष जांबुवंत. धन्वंतरी तो सुषेण सत्य, अंगिरापती तो अंगद जाणिजे. आदिती आणि कश्यप, तोची कौसल्या आणि दशरथ भूप. तेथे अवतरेल चित्स्वरूप, आत्मा राम रघुवीर. सुग्रीव तो जाणिजे मित्र, नळ तो अनळ साचार. नीळ अनीळ अवतार, यम तोची ऋषभ. ऐशी आज्ञा होता समस्त, देव जय जयकारे गर्जत. आनंद न माय अंबरात, गेले त्वरित स्वस्थाना. श्रीराम कथा अति रसाळ, हेची मानस सरोवर निर्मळ. तुम्ही चतुर श्रोते मराळ, बैसा सकळ एक पंक्ती. श्रीराम कथा करिता श्रवण, होय पापांचे सर्व खंडन. चिंतिले मनोरथ होती पूर्ण, भक्ती करून वाचिता. श्रोतयासी पडता विघ्न, श्रीराम निवारित स्वये आपण. सर्व काळ रामचरणी लीन, असता भवबंधन चुकेल. ब्रह्मानंदा आत्मया रामा, भक्त काम कल्पद्रुमा. श्रीधर वरदा पूर्ण ब्रह्मा, अक्षय अनामा अभंगा. स्वस्ती श्री राम विजय ग्रंथ सुंदर, सम्मत वाल्मिकी नाटकाधार. सदा परिसोत भक्त चतुर, द्वितीयोध्याय गोडहा. श्री रामचंद्रार्पणमस्तु.